आज आपण करणार आहोत केरळ स्पेशल पाळंपरी म्हणजेच केळ्याची भजी। ही दोन पिकलेली केळी आहेत। दोन्ही टोकांकडून थोडा भाग कापून टाकूया। केळी सोलून घेऊया। याप्रमाणे काप करून घेऊया। काप जरा जाडसरच ठेवा। ही केळी साऊथ इंडियन शॉप मध्ये मिळतील। त्यांना एतका पाळम म्हणतात। तुम्ही या जागी रेग्युलर केळी वापरू शकता, पण ऑथेंटिक केरळ पाळंपुरीसाठी एतका पाळमच वापरा। केळी पिकलेलीच हवी। बोल मध्ये 1 कप मैदा, 4 टेबलस्पून पिठी साखर, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, पाव टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकून मिक्स करूया। मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता। ह्यात कॉर्नफ्लॉवर टाकत नाही, पण मला कुरकुरीत भजी आवडतात म्हणून मी कॉर्नफ्लॉवर टाकला आहे। तुम्ही ते स्किप करू शकता। थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करूया। ही भजी वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट लागतात। बॅटर तयार झाला आहे। बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे। यासाठी मला साधारण 1 कप पाणी लागलेलं आहे। केळ्याचे काप याप्रमाणे घोळवून तळायचे आहेत। मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलं आहे। त्यात केळ्याचे काप टाकूया। मीडियम फ्लेमवर भजी तळून घ्यायचे आहेत। भजी एका बाजूने फ्राय झाली आहे। फ्लिप करून फ्राय करूया। दोन्ही बाजूने छान कलर येईपर्यंत तळून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू गोरखनाथ सोमवंशी। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। भजी तळून झाली आहे। याप्रमाणे सगळी भजी तळूया। सुपर टेस्टी केळ्याची भजी रेडी आहे। गरमागरमच खा। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।